नमस्कार, जीवन संजीवनी हेल्थ या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे। कोरडा खोकला जर असेल किंवा कफ जरी झालेला असेल तरी साध्या आयुर्वेदिक उपायाने आपण तो कफ किंवा खोकला जो आहे तो सहजरित्या घालवू शकतो। यासाठी आपल्याला लागणार आहे अद्रक किंवा आलं। आलं सर्वांच्या घरामध्ये असतं आणि आल्याचा रस काढून घ्यायचा आहे आपल्याला। आलं सहज थोडा वेळ थोडंसं तुम्ही किसलं असं पद्धतीनं की त्याचा सहज रस निघतो। 1 चम्मच रस आपल्याला ह्या आल्याचा काढून घ्यायचा आहे। अतिशय सोप्या पद्धतीनं त्याचा रस निघतो। हे पहा, या पद्धतीनं आलं जर आपण किसलं तर लगेच त्याच्यामधून सहज रस निघतो। आपल्याला 1 चम्मच आल्याचा रस घ्यायचा आहे। हे पहा, आल्याचा रस आपल्याला सहज निघतो याच्यामधून किसल्यामुळे। लगेच ह्या आल्याचा रस आपल्याला याच्यामधून उपलब्ध होतो। तुम्ही सहज काढू शकता हा आल्याचा रस। तुम्हाला झालेला सर्दी आणि खोकला सहजरित्या घालवण्यासाठी हा अतिशय सोपा आयुर्वेदिक उपाय आहे आणि एकच वेळेस जरी तुम्ही हे घेतलं तरी तुमची जी सर्दी होण्याची, खोकला होण्याची समस्या आहे ती पूर्णपणे निघून जाते। आता आपल्याला या आल्याच्या 1 चम्मच रसामध्ये 1 चम्मच मध मिक्स करायचा आहे। हॉनी ज्याला आपण म्हणतो ती हॉनी याच्यामध्ये मिक्स करायची आहे। 1 चम्मच मध पण त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करायचं आहे। जेवढा तुम्ही आल्याचा रस तेवढाच तुम्हाला मध घ्यायचा आहे। याला चांगल्या पद्धतीने मिक्स करा। चांगल्या पद्धतीने मिक्स केल्यानंतर जेवणानंतर तुम्ही हे उपाय करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला अर्धा पाऊण तास पाणी प्यायचं नाही। या औषधावर तुम्हाला अर्धा ते पाऊण तास पाणी प्यायचं नाही। असंच हे औषध घ्यायचं आहे 1 चम्मच। सहज तुम्ही हे औषध घरी तयार करू शकता। हे औषध तुम्ही एकदाच जरी पिले तरी तुमचा जो खोकला आहे तो पूर्णपणे निघून जातो। त्याचबरोबर सर्दी जी आहे, नाक वाहण्याचं तुमचं पूर्णपणे थांबून जातं। अतिशय साधा आणि सहज करता येण्यासारखा उपाय आहे। याने तुमची सर्दी जी आहे ती पूर्णपणे निघून जाते। त्याचबरोबर कफ झालेला असेल, कोरडा खोकला येत असेल तो सुद्धा सहज निघून जातो। तर हा अतिशय साधा उपाय आहे, तुम्ही अवश्य करून बघा आणि अशाच नवनवीन उपायासाठी जीवन संजीवनी हेल्थ ऑफिशियल चॅनलला सबस्क्राईब करा। तसेच व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील।